नमस्कार फ्रेंड्स, परत एकदा आपल्या हेल्दी टिप्स मराठी चॅनल मध्ये। सर्दी खोकला झाला की आपण खूपच अस्वस्थ होतो। हा काही गंभीर आजार नाही, पण यावर औषधांचाही कमी परिणाम होतो। सर्दी खोकल्यावर सर्वात चांगला उपाय म्हणजे घरगुती उपाय असतो। या घरगुती उपायांमुळेच आपण सर्दी खोकल्यापासून लवकर सुटका मिळवू शकतो। चला तर मग जाणून घेऊ असेच काही घरगुती उपाय। एक म्हणजे हळद आणि दूध। गरम पाणी किंवा गरम दुधात एक चमचा हळद घालून प्यावी। सर्दी खोकल्यात आराम मिळतो। हा उपाय फक्त लहान मुलांसाठी नाही तर मोठ्यांसाठीही उपयुक्त ठरतो। हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल असे गुणधर्म असतात, जी सर्दी खोकल्याशी लढण्यास मदत करते। दुसरा म्हणजे आलं। आल्याचे तर तसे अनेक फायदे आहेत, मात्र आल्याचा चहा सर्दी खोकल्यात खूप आराम देतो। सर्दी खोकला किंवा ताप असेल तर ताजं आलं छान बारीक करून घ्यावं आणि त्यात 1 कप गरम पाणी किंवा दूध मिसळावं। काही वेळ ते उकळल्यानं ते प्यावं। हे तुम्ही नक्की करून पहा। तिसरा म्हणजे लिंबू आणि मध। लिंबू आणि मधाचा वापर सर्दी खोकल्यास उपयुक्त ठरतो। 2 चमचे मधात 1 चमचा लिंबाचा रस 1 ग्लास कोमट पाण्यात किंवा गरम दुधात मिसळून प्यावं। खूप फायदा होतो। चौथा म्हणजे लसूण। लसूण सर्दी खोकल्याशी लढण्यात मदत करतं। लसणात एलिसिन नावाचं एक रसायन असतं, जे अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीफंगल असतं। लसणाच्या 5 पाकळ्या तुपात भाजून खाव्या। असं 1-2 वेळा केल्यानं आराम मिळतो। सर्दी खोकल्याचं संक्रमण लसूण झपाट्यानं दूर। पाचवा म्हणजे तुळस आणि आलं। तुळस आणि आलं सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय मानला जातो। याच्या सेवनानं लगेच आराम पडतो। 1 कप गरम पाण्यात तुळशीची 5-7 पानं, त्यात आल्याचा 1 तुकडा टाकावा। त्याला काही वेळ उकळून काढा तयार करावा। जेव्हा पाणी अगदी अर्ध होईल तेव्हा तो काढा प्यावा। लहानांसोबत मोठ्यांसाठी हा उपाय फायद्याचा ठरेल। फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट सेक्शन मध्ये व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला सुद्धा विसरू नका। थँक्यू।